तो अब मैं खड़ा हूँ पाम हिल्स के एंट्रेंस पे और अभी हम चलते हैं थोड़ा पाम हिल्स के अंदर और वहां जाकर देखते हैं कि ये जो लग्जरियस विलास है जो एक्चुअल में कितना लग्जरी प्रोवाइड करते हैं और अंदर से देखते हैं कि ये कितनी खूबसूरत है और कुछ कस्टमर से बात भी कर लेते हैं कि यार मजा आया कि नहीं। लेट्स गो। आम्ही नाशिकमध्ये काहीतरी कामानिमित्त जात असताना वाटेत एक बोर्ड बघितला, सर्वप्रथम डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेडचा, आणि एकंदरीत तो बोर्ड बघून आमची खूप इच्छा झाली काही ते वळावं आणि बघूया की काय प्रोजेक्ट आहे काय ना वगैरे। तर या अंदाजाने आम्ही इथे सहजच या खेटमध्ये आतमध्ये शिरलो। आम्ही इमिडिएटली डिसाईड केलं की नाही, घर घ्यायचं तर हेच आणि इथेच। मी जेव्हा या घरी फर्स्ट टाईम एंटर केलं, द इंटिरियर्स वर रिअली ब्युटिफुल, आणि जसं एंटर करतो समोरच एक जकुझी पूल आहे आणि एक वॉटरफॉल आहे विच इज रिअली अमेझिंग। जेव्हा इथे बसतो आणि त्या वॉटरफॉलचा आवाज येतो एकदम प्रसन्न फील होतं। फुल घराचे इंटिरियर्स पण खूप छान आहे। वी डोंट रिअली हॅव टू गो थ्रू द हॅसल ऑफ डुईंग द इंटिरियर्स बिकॉज एव्हरीथिंग इज जस्ट रेडी फॉर अस। तर खूपच अमेझिंग इकडे फील होत आहे येऊन परिपूर्णप्रमाणे। आम्हाला जे वीकेंड होमची जी आमच्या मनात जी काही व्याख्या होती ती मला वाटतं पूर्णपणे व्याख्या पाम हिल्स घेतल्यावरती आम्हाला वाटतं की आमची ती मनातली जी काही हे होती ती पूर्ण झालेली आहे। आणि नाऊ वी आर लुकिंग फॉर अ पोझेशन आणि त्याच्यानंतर आज सांगितल्याप्रमाणे ठाण्यावरनं रोज 2 तासामध्ये म्हणजे एव्हरी वीकेंड वीकेंड ट्रॅव्हल, आणि लेट्स सी कसा एक्सपिरियन्स होतो तो। आतापर्यंत झालेला एक्सपिरियन्स फार चांगलाच आहे। मेको ये जगह इसलिए अच्छा लगा क्योंकि फ्लैट के बजट में आपको विला मिल रहा है और इतना सुंदर विला, इतने ब्यूटीफुल क्लाइमेट में, इतनी ग्रीनरी है जो बॉम्बे से सिर्फ 2-2.5 घंटे दूर है। और मैंने मम्मा को बोला कि आपको यहाँ पे लेना ही है बिकॉज इतना ब्यूटीफुल, इतना ब्यूटीफुल एंड इतना क्यूट सा विला है ये, दैट वी आर वेरी हैप्पी विथ आवर परचेस। एकदा मित्राबरोबर इथून जात असताना इथे मी मुंबई नाशिक हायवेवर ही जी प्रॉपर्टी बघितली ती मला अतिशय चांगल्या प्रकारे डिझाईन केलेली वाटली। हायवे टच असल्यामुळे शिवाय साऱ्या सुविधाही इकडे उपलब्ध होणार अशी पुढे आशा वाटली म्हणून मी प्रॉपर्टी घ्यायचं ठरवलं। मुंबई नाशिक हा जो दुर्लक्षित पट्टा आहे थोडासा, याचे सुद्धा आता डेव्हलपमेंटची वेळ आली असं वाटतं। समृद्धी महामार्ग झाल्यामुळे, इकडचे IT पार्क एक सँक्शन झाल्यामुळे या पट्ट्यालासुद्धा एक चांगलं स्वरूप येईल आणि अधिक चांगली डेव्हलपमेंट होईल। ऐसे घर में रहने का मजा कुछ और ही होता है। सुबह सुबह का व्यू तो अपन ने देख लिया, लेकिन कभी सोचा है शाम और रात को ये जगह कैसे दिखता होगा? आई एम श्योर कि और भी ज्यादा खूबसूरत होगा। देखे सर्वप्रथम डेवलपर्स आओ, देखो, पसंद करो और एंजॉय करो। थैंक यू।